तिची मुलगी जेव्हा तिला ही अशी मुक्ता फळं ऐकवेल ना, तेव्हा तिला कळेल की आपण तेव्हा जे आईला बोललो होतो ना ते किती चुकीचं होतं, ते तेव्हा कळणार तिला. आई प्लीज नको रडूस ग. तू थांब ग, नका शिकू बाई, मला कोणी नका शिकू. आता घालायचं पोरांना या अशा जन्माला काही कळतच नाही मला. त्यापेक्षा वाज राहिली असत ना तर बरं झालं असतं. हो सदानंदराव, तो प्रसाद तसाच बायकोच्या तालावर नाचणार आणि ही एक मूर्ख नवऱ्याचा उदो उदो करणारी सतत. आणि ती प्राची ती देते मला उलट उत्तर. आईशी असं बोलतात का कोणी? स्वर्ग बाई लहान आहे ती पोरगी, राखाच्या भरात बोलली असेल काहीतरी. नाही होत आता साहेब, हे सगळे ना त्या वृंदाची कारस्थान आहे. तिला उलट उत्तर देता येत नाही ना मला, मग तीही हिच्याकडनं असं वागून घेते. आता गेलीये मोठा शहाणपणा करून तिला समजावायला, पण मनातनं खूप आनंद होत असणार आहे तिला. प्राची मायेशी असं विचित्र वागते ना त्याचा. मी काही कमी नाहीये. प्राचीला सरळ केल्याशिवाय मी स्वस्थच बसणार नाही. बस कांता, मला तुझ्या या वागण्याचा आणि बोलण्याचा वैताग आलाय. आता काही झालं की त्या वृंदाला का मध्ये घेतेस तू? आपली मुलगी चुकलीये त्याचा दोष तिला का? त्या चार मुलांपैकी एकाशी मी प्राचीचं लग्न लावून देणार म्हणजे देणार, त्याशिवाय मला स्वस्थता नाही. दुर्गाबाई, आय टेल यू वन अतिशय सिरियस थिंग. इज सेम टू सेम माय स्वभाव. आय लॉस्ट माय धाकला पोरग. सो स्वर्गभाई कंट्रोल युअर स्वभाव. माझ्या प्राचीचं लग्न ही चूक असूच शकत नाही. उलट तो तिच्या आयुष्यातला सगळ्यात योग्य निर्णय. इतर कोणाही पेक्षा आईला आपल्या पोरीचं भलं बुरं जास्त चांगल्या रीतीने कळतं. था त्या साहेब,